सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला साधी सिंपल वरण भाताची रेसिपी दाखवायची। तर आपण ही डाळ घेतली तुरीची 1 वाटी, ही निवडून घेतली मी तुरीची डाळ घेतली। तर तुम्हाला पाहिजे तर मुगाची पण डाळ तुम्ही घेऊ शकता आवडीप्रमाणे। 1 वाटी तुरीची डाळ घेतली, ही आपल्याला धुवून घ्यायची। डाळ धुवून घेतली, याच्यामध्ये आपल्याला 2 वाटे पाणी टाकायचे, 2 ते 2.5 वाटे पाणी टाकायचे डाळ शिजण्यासाठी, कारण हे वरण आपलं घट्टच असतं। ह्याला फोडणी वगैरे काही नसते द्यायची, असंच छान होतं हे, पण घट्ट पाहिजे। 2 वाटे आणखी थोडंसं म्हणजे 2.25 वाटे मी पाणी टाकले ह्याच्यामध्ये। ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, एक अर्धा चमचा। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता शिजताना, आणि एक चिमूटभर हिंग टाकायचं आपल्याला। कुकरला झाकण लावून आपल्याला याला मध्यम आचेवरती 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला। गॅस चालू करूया। तीन शिट्या काढून आपण गॅस बंद केला। तर कुकर थंड करून घेतलाय आपण। मस्त डाळ शिजली, 3 शिट्यामध्ये मस्त शिजते। आता हे आपल्याला कढईनीच थोडीशी घोटून घ्यायची, याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची, मीठ टाकायचं चवीनुसार। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर ओलं खोबरं टाकू शकता, टोमॅटो कापून टाकू शकता। मीठ टाकले चवीनुसार, थोडंसं पाणी टाकूया। आणि ही कढईमध्ये ओतून घ्यायची आपल्याला, एक उकळा काढून घ्यायचा आपल्याला। अशी सरसरीत करून घ्यायची डाळ। एक उकळा काढून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला हे 2 वाटी तांदूळ घेतलेत मी निवडून, सोनमचे तांदूळ इथे आपल्या घरात जे असतील ते घ्यायचे। असं नाही की बासमतीच पाहिजे अमुकच पाहिजे, जे आपले रोजच्या जेवणातले असतील ते घ्यायचे। हे मी 2 वाटी घेतलेत। तर हे मी स्वच्छ धुवून त्याला पण कुकरला 1 शिटी काढून घेणार आहे, भात करून घेणार आहे याचा। हे तांदूळ टाकून घेऊया याच्यात कुकरमध्ये। आता इथं मी 2 वाटे तांदूळ घेतलेत, कारण हे आम्हाला 4 माणसासाठी पुरेसे आहेत। तुमच्या घरामध्ये जर जास्त माणसं असतील तर तांदूळ वाढवायचे थोडे। मी स्वच्छ धुवून घेते। तांदूळ धुवून घेतलेत, मीठ टाकायचं आहे आपल्याला। मीठ टाकल्यानंतर असं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे मिक्स होतं। आता 2 वाटे तांदूळ घेतले, तर मी 1.5 पट पाणी घेतले, म्हणजे 3 वाटे पाणी घेऊन आणखी अर्धी वाटी घेतली, कारण मला मऊ भात शिजवून घ्यायचं आहे। आता फक्त 1च शिटी काढून घ्यायची आहे मला। कुकरला आपण 1 शिटी काढून घेतली, भात शिजत ठेवलेलं आहे। गॅस बंद केला, बऱ्यापैकी थंड झाला आहे भात। बघा किती मस्त झाला आहे तो। आणि इकडं आपलं वरण पण तयार आहे, घट्ट वरण। आता ह्या वरणाला आपण फोडणी वगैरे काहीच दिलेलं नाही, थोडीशी कोथिंबीर ॲड करू। ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर डाळ शिजत ठेवताना थोडंसं तेल टाकायचं, किंवा जर टोमॅटो पाहिजे असेल तर टोमॅटो टाकायचं। मला असं साधंच मस्त आवडतं, खूप छान लागतं। आता आपण काढून घेऊया भात। थोडंसं पाणी लावायचं भातवाडीला, आणि ताटात मस्तपैकी काढून घेऊया। भात काढून घेतलाय। आता आपल्याला घट्ट बिना फोडणीचं वरण घालून घ्यायचं आहे वरती। मस्त असं
आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे आणि आवडत असेल तर लिंबू घ्यायचं आणि कोणती भाजी आपल्याला आवडत असेल ती घ्यायची किंवा एक पापड भाजून घ्यायचा. तर आपला हा असा साधा सिंपल महाराष्ट्रीयन वरण भात तयार झाला आहे खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि कसा झाला मला सांगा नक्की. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.